सदलगा येथील चंद्रप्रभा टेक्सटाइल मार्केट मध्ये सुरू आहे लग्न जत्ता महोत्सव। लग्नाआधीच आमच्याकडून प्रेझेंट गिफ्ट, खरेदी करा, कूपन घ्या आणि बक्षीस जिंका। प्रथम बक्षीस ऍक्टिवा 6G 2 नग, यासह फ्रीज, एलईडी टीव्ही, अँड्रॉइड मोबाईल, स्मार्ट वॉच, ट्रॉली बॅग यासह असंख्य बक्षिसे। शुभ कार्यासाठी लागणाऱ्या आहेराच्या साड्या, ब्लाउज पीस, टॉवेल टोपी, शूटिंग शर्टिंग होलसेल दरात। चंद्रप्रभा होलसेल टेक्सटाइल मार्केट, प्रधाने कॉम्प्लेक्स, नवीन बस स्टँड समोर सदलगा। कबनूर येथे बनावट नोटा खपवण्यासाठी आलेले तिघे जण पोलिसांच्या ताब्यात, एक पुरुष व दोन महिलांवर गुन्हा दाखल। कबनूर येथे सुरू होणाऱ्या उसानिमित्त गर्दी होत आहे, याचा फायदा घेत बनावट नोटा खपवण्यासाठी आलेल्या तिघांना शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेतला आहे। शिवाजीनगर पोलीस ठाणे हद्दीतील कबनूर गावचा उरूस सुरू होणार असल्याने कबनूर गावात फेरीवाले, फूल व हार विक्री करणारे, खाद्य पदार्थांची विक्री करणारे व्यावसायिकांची गर्दी सुरू झालेली आहे। या गर्दीचा फायदा घेऊन आज कबनूर गावी स्विफ्ट कारमधून एक पुरुष व दोन महिला बनावट नोटा खपवण्यासाठी येणार असल्याची गोपनीय बातमी प्राप्त झाली होती। या अनुषंगाने शिवाजीनगर पोलीस ठाण्याकडील पथकाने सापळा रचून कबनूर पेट्रोल पंपाच्या अलीकडे एक स्विफ्ट कार पकडली। सदर स्विफ्ट कार मध्ये एक पुरुष व दोन महिला होत्या। त्यातील पुरुषाने राजन नामदेव काळोखे, वय 29, राहणार महादेववाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर असं नाव सांगितलं। यातील महिलांकडे त्याचे नाव व पत्ते विचारता पुतळाबाई नामदेव काळोखे, वय 51, धनश्री राजन काळोखे, वय 22 अशी असल्याचं सांगितलं। त्यांची अंग झडती घेतली असता त्यांच्या कब्जात एकूण 23,500 रुपये दराच्या 500, 250 रुपये दराच्या बनावट चलनी नोटा मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेतलं आहे। त्यांच्याकडून मोबाईल फोन व स्विफ्ट कार असा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। याबाबत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपींनी बनावट नोटा कोठून आणल्या आहेत याबाबत अधिक तपास सुरू आहे। महानकर न्यूज साठी इजाज खान पठाण, इचलकरंजी।